मित्रांनो नमस्कार. आमच्या जस्ट एक्सेल या नॉलेज एनहान्सिंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सर्वात प्रसिद्ध असलेले आणि सर्व लोकांना माहीत असलेले एक सूचक बोधचिन्ह म्हणजे 3 माकडांचे. यात एक माकडाने त्याच्या कानावर, दुसऱ्या माकडाने तोंडावर आणि तिसऱ्या माकडाने डोळ्यावर हात ठेवलेला आहे. त्यातून वाईट ऐकू नका, वाईट बोलू नका व वाईट पाहू नका असा बोध मिळतो. आपण बऱ्याचदा बघितलं असेल, खेळाडू, विद्यार्थी व राजनेता असो, 2 बोटे उभी करून ते काय सांगतायत हे काही न बोलता आपण जाणतो की ते हे म्हणतायत, आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलो. मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल की आपण आज देहबोली, बॉडी लँग्वेज या विषयावर बोलणार आहोत. कम्युनिकेशन स्किल्स मध्ये देहबोलीला अनन्यसाधारण महत्व आहे. सुसंवादामध्ये शारीरिक हावभावाचा वापर आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी होतो. आपल्याला माहित आहे की संवादामध्ये आपली विचारांची देवाणघेवाण लोकांशी होत असते. तर बॉडी लँग्वेज हे काय आहे हे समजण्यासाठी आपण पीपल या शब्दाचे उकल करूया. पी, पोस्चर अँड गेस्चर्स, आपल्या हाताच्या हालचाली. हात हे आपले सर्व हावभाव प्रकट करण्यासाठी महत्वाचे माध्यम आहे. जेव्हा आपण बोलत असतो तेव्हाच आपण त्याचा वापर करतो. भाषण किंवा संभाषण करताना नुसते उभे न राहता जर वाक्याचा संदर्भ लक्षात घेऊन हातवारे केल्यास त्याचा अपेक्षित परिणाम दिसून येतो. ई, आय कॉन्टॅक्ट. शारीरिक हावभावात डोळ्याचे सर्वात जास्त महत्व आहे. डोळ्यांना आत्म्याची खिडकी असे संबोधले जाते आणि त्यातून मानवी सुसंवादाच्या बहुसंख्य खुणा दिसून येतात. इथे एका गाण्याचे बोल चपलक बसते. इशारों इशारों में दिल लेने वाले, बताए हुनर तूने सीखा कहां से. ओ, ओरिएंटेशन. हाऊ डू यू पोझिशन युअरसेल्फ. आपण ज्या प्रकारे उभे राहतो, चालतो, बसतो इत्यादी. पी, प्रेझेंटेशन. हाऊ डू यू डिलिव्हर युअर मेसेज. बऱ्याच वेळा जेव्हा लोक इंटरव्ह्यू द्यायला जातात त्यांचे यश हे त्यांना विचारल्या गेलेल्या प्रश्नांच्या खऱ्या उत्तरापेक्षा त्या उत्तरांना कशा प्रकारे व्यक्त केले यावर अधिक अवलंबून असते. इंटरव्ह्यू घेणारा तुमच्या हावभाव तरंगांना पकडून खरं काय ते जाणून घेतो. पुढचा शब्द आहे यल, लुक्स. आपल्या शरीराची ठेवण कशी आहे. एका अभ्यासातून किंवा सर्वेक्षणातून पुढे आलेली बाब अशी की कोणत्याही संवाद प्रक्रियेत 100% पैकी 7% आपण जे बोलतो, 38% आपण कसे बोलतो आणि उर्वरित 53% आपण कसे दिसतो, कसे वागतो यावर त्याचे यश अवलंबून असते. पुढचा अक्षर आहे ई, एक्सप्रेशन्स ऑफ इमोशन. आर यू युजिंग एक्सप्रेशन्स टू एक्सप्रेस इमोशन. आपण कधी कधी जे बोलतो ते दुसऱ्याला तोपर्यंत समजत नाही जोपर्यंत आपण ते योग्य हावभावाने, योग्य अभिनव कौशल्यासह अभिप्रेत करीत नाही. तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की काही लोकांशी संवाद साधण्यात फार आनंद वाटतो. हसरा चेहरा सर्वांनाच हवा असतो. फ्रेंड्स, आपली देहबोली आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही सांगून जाते. देहबोली म्हणजे आपल्या मनात सुरू असलेल्या विचारांचा जणू आरसाच असतो. म्हणूनच एखाद्या व्यक्तीच्या मनातलं जाणून घ्यायचं असेल तर त्याची देहबोली वाचायला शिकायला हवं. कसं ते आपण पुढील भागात नक्की पाहूया. आम्हाला आशा आहे की हा सुसंवादावरील देहबोलीचा, बॉडी लँग्वेजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेलच. जर खरंच आवडला असेल तर मग व्हॉट्सॲप, फेसबुकवर तुमच्या मित्रमैत्रिणींना, पाहुण्यांना, आप्तसुखीयांना जरूर शेअर करा आणि आमच्या जस्ट एक्सेल या नॉलेज एनहान्सिंग चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत थँक्यू.